नमस्कार, मी मानसी डीपी टेलरिंग चॅनलवर तुमचे स्वागत आहे। आज मी तुम्हाला बिन बाह्याचे जबलं म्हणजेच लहान मुलींसाठी वापरतात ते। जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असते तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा। चला तर मग आपण सुरू करूया। आपण आता बिन बाह्याचे जबलं करतोय। तर त्याची उंची आहे 18, छाती आहे 26, शोल्डर आहे 8.5, पुढचा गळा 4, मागचा गळा 4 आणि मुंडा आहे 4.5। आपण हे इथे शोल्डरचं माप घ्यायचं आहे। शोल्डरचं माप 4.5 आहे, ते आपण इथे 5.5 घेणार आहे। 5.5 घेणार आहे इथून खालून। हे बघा इथे 5.5 घेतलं आणि जो इथे वरती शोल्डर घ्यायचे ते 8.5 आहे, ते मी 4.25 घेते। इथे पण हे 5.5च घ्यायचं आहे। हे आपण हेच घेतलंय, इथे जोडून घेते सरळ। आणि हे छातीचं माप आहे, हे आपण इथपर्यंत घ्यायचं आहे आणि इथे हा मुंड्याला आकार द्यायचा आहे। आणि याचा जो खालचा भाग आहे तो आपण इकडे घ्यायचा आहे कट करून। आता मी हे घेते कट करून। आपण इथे हा गळ्याचं माप आहे ते इथे 2 घ्यायचं इथून आणि हे 3.5 घ्यायचं इथे। इथे 2 घेतले, ह्याला जोडून घेतले आणि ह्याला इथे असा आकार दिलाय गोल। आता मी हे कट करून घेते, हा गळा आणि हा मुंडा। हे मी पुढचा गळा कापून घेतलाय हा, आणि हा पण भाग कापून घेतलाय। मी आता हे पुढचं पण कापून घेते आणि हा वेगळा राहिलाय तो पण खाली लावायचा याच्या खाली। हे आता आपण कापून घेतलंय आणि हे आता आपण शिवायला घेऊया। फक्त मागचा भाग करताना मागे इथे कटिंग येईल, ते दाखवते मी तुम्हाला कसं करायचं ते। मी आधी आतल्या बाजूला खुणा करून घेते। हे आतले आहे आणि हे बघा हे बाहेरचं आहे, हे आतला भाग आहे। हा पण मी आतल्या भागाला खुणा करून घेते। आधी आपण पुढचा भाग तयार करणार आहे, दाखवते मी। हा वरती भाग लावायचा आहे। इथे मी सेंटर पॉइंट करून घेतला, हा बघा इथे आणि इथे तो मी इथे ठेवते। आणि जे इकडे जे जादा कापड राहतंय ते मध्ये चुना टाकायचे आहेत, म्हणून मी हे इथे लावून घेते इथपर्यंत। आणि इथून मी पुढे चुना टाकणार आहे, इथून इथपर्यंत थोड्या, आणि हे जॉईन करून घेणार आहे। असं झालंय पूर्ण हा पुढचा भाग। आता आपण मागचा भाग करून घेऊया, तो जरा वेगळा आहे। आता हा मागचा भाग आहे तो मी इथे बरोबर मध्ये कापून घेणार आहे आणि इथला मधला सेंटर करून इथे पॉइंट करून घेतलाय मी इथे। आणि हा पण तसाच मध्ये कापायचा आहे, कापते। कारण आपल्याला इकडे बटणं लावायचे आहेत मागे, जेणेकरून ते घालताना 2 हातातून घालून मागे बटणं लावू शकतो। आता मी याला हे लावून घेते वरती, हे बघा असं इथे चुन्या टाकणार आहे। मागून घेतले मी पूर्ण, हे बघा हे झालंय। हे आता मी दुसऱ्या बाजूचे जे ह्या बाजूचं आहे ते पण मी करून घेते, फक्त ह्या चुन्या आहेत त्या ह्या बाजूला येतील, मी असंच करून घेते। हे बघा हे मी तयार करून घेतलंय। आता मी इथे काच बटनची पट्टी लावणार आहे तयार करून, इथे लावते, नंतर मग आपण गोटच करूया। ही पट्टी आहे ती मी 2 इंचाची घेतली आहे, ती वरून लावायची आहे। हे बघा ती वरून लावायची अशी लावते।
मारून झाले, आता दाब मारायचं हिला. ही पट्टी मी लावून घेतली. आता मी हिला आतमध्ये फोल्ड करते. हे बघा, मी अजून एकदा करायचं आहे. याला खाचा पाडायचे आहेत आपल्याला. आणि आपण आता इथे टीप मारून घ्यायची असे सरळ. आता करून पूर्ण झालंय. बघा, व्यवस्थित पट्टी आली आहे. आता मी दुसरा भाग करते डाव्या बाजूचा. हे बघा, ही डाव्या साईडची आहे बाजू. तर आता काय करायचं, हे वरच्या बाजू मगाशी आपण ती वरच्या बाजूने लावली होती. आता आपण ही खालच्या बाजूने लावायची. दाखवते. हे बघा, ही 2 इंचाची पट्टी आहे माझ्याकडे. मी आता ही सरळ पट्टी अशी लावून घेते खालच्या बाजूने. खालून घेऊन वरती काढायची आहे तिला. लावते. हे आता लावून झाले. आता हिला मी थोडंसं फोल्ड करून, तर हे कापड आहे ते बरोबर ह्याच्यावरती ठेवणार आहे. हे बघा, हे फोल्ड करून मी ह्याच्यावरती ठेवते इथे आणि टीप मारून घेते. थोड्याशा अंतरावर एक टीप मारून घ्यायची. ही आता शिलाई मारून झाली इथे. मी आता पुढचा भाग जॉईन करणार आहे याला. हा पुढचा भाग आहे. आता मी हा मागचा भाग लावते त्याला. इथे जॉईन करायचं आपल्याला. आणि हा इथे मी आता इथे टीप मारून घेणार आहे. हे दोन्हीला मारून घेतले मी इथे. आता मी गळ्याला आता पायपिंग करणार आहे आणि इकडे बाहीला. गळ्याला पट्टी काढण्यासाठी आपण ह्या क्रॉस पट्ट्या काढून घ्यायच्या. हे घेते मी पट्ट्या काढून. 1.25 इंचाची अशी एक पट्टी, अशा मी 4-5 काढून घेते. ह्या क्रॉस पट्ट्या अशा जोडायच्या आहेत. हे बघा, जोडते. डबल मारून घ्यायची टीप. पट्टी तयार करून घेतली मी. आणि आतल्या बाजूने लावायची आहे. बघा, ही आतल्या बाजूने अशी लावायची आणि मग तिला बाहेर काढायचं. ही वरून लावायची आहे पट्टी आणि ही आतमध्ये टाकायची. लावून घेते मी दोन्हीकडून पण.
दाब मारते. आपला गळा आणि दोन्ही साईडचा मुंडा तयार झालाय. आता आपण याला फिटिंग करायची. मी आता फिटिंग टाकते. ह्या बाजूला असं 1.5 इंच घ्यायचं. पुढच्या भागाला टाकते मी फिटिंग. ह्या बाजून 1.5 इंच घ्यायचं आणि ह्या बाजूने 1.5 इंच घ्यायचं आणि सरळ टिप मारायची खाली. हे इथून 1.5 इंच घेतले आणि असं सलग खाली आणायचं. हे थोडं इथे क्रॉस घ्यायचं. मी आखूनच येते. त्या साईडला पण असंच करायचं. हे दोन्ही साईडला टिप मारून झाले. आता आपण हे खालचा जो घेर आहे ना तो करून घ्यायचा आहे. मग आपलं झबलं तयार होईल. इथून हे असं घ्यायचं आहे, पावपेक्षा थोडं जास्त, आणि थोडं वरती घ्यायचं हे असं आणि पूर्ण मारून घ्यायचे. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे आपलं तयार झालंय. पण हा मागचा भाग आहे, इथे आपल्याला बटणं लावायची आहेत. 3 बटणं लावायची आणि ह्याला खाचा पाडून घ्यायच्या. हे लहान मुलींचं बिन बायाचं झबलं तयार झालंय. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.